आई गावदेवी गौरी स्पोर्ट्स निवाली यांच्या वतीने आमदार चषक 2023 या क्रिकेट सामन्यांचं आयोजन करण्यात आलं होतं. पनवेल मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या नावाने नेवाळी येथे मर्यादित षटकांच्या सामन्यांचं आयोजन पंचायत समितीचे माजी सदस्य भूपेंद्र पाटील, ग्रामपंचायत सदस्य राजेश काथारा आणि आकाश काथारा यांच्या माध्यमातून करण्यात आला होता. 27 नोव्हेंबर ते 2 डिसेंबर या कालावधीत गौरी स्पोर्ट्स मैदानावर या क्रिकेट सामन्यांचं आयोजन करण्यात आले होते. शनिवारी पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृहनेते परेश ठाकूर यांनी या क्रिकेट सामन्यांना भेट दिली. यावेळी नेवाळी ग्रामपंचायतीचे सदस्य राजेश काथारा यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नेवाळेच्या मैदानावरती क्रिकेटच्या सामन्यांचं या इथे आयोजन करण्यात आलेलं आहे. अतिशय सुंदर असं मैदान आणि या इथे क्रिकेटच्या सामन्यांचं आयोजन केलेलं आहे. नक्कीच मला विश्वास आहे की ह्या क्रिकेट सामन्यांच्या निमित्ताने हा जो ग्राउंड जो पूर्वीपासून होता तो आणखी अतिशय सुंदरतेने बनवलेला आहे. याच्याबद्दल नेवाळी गावकीच मी जेवढं अभिनंदन करेन तेवढं कमीच आहे. आणि ह्यामुळेच या इथे आणखी आणि आणखी तरुणांना या इथे खेळायला येण्याची संधी भेटणार आहे. या खेळाच्या निमित्ताने त्यांचं शारीरिक कसरत आणि त्याच्याच बरोबर मानसिक मानसिक कसरत आणि त्याचबरोबर कौशल्य हे सुद्धा त्यांना वृद्धिगत होऊ शकेल. आणि त्या निमित्ताने या इथे मुलांना, तरुणांना आणि इतरांना सुद्धा इथं जास्तीत जास्त क्रीडा आणि स्पर्धांसाठी या इथे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना संधी प्राप्त होऊ शकेल. आणि म्हणूनच मी नेवाळी ग्रामस्थ असतील आणि त्याच्याचबरोबर याचे आयोजन राजेश काकाराजी आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं सुद्धा मी अभिनंदन करेन. अतिशय सुंदर वातावरणामध्ये सुंदर पद्धतीने आकर्षक पद्धतीने आपण हे क्रिकेट सामने आयोजित केलेले आहेत. अशाच प्रकारे सुद्धा पुढच्या काळात सुद्धा आपण हे स्पर्धा या इथे आयोजित करण्यात याव्यात. आपल्या इथं राजेश काकारा यांचा वाढदिवस आहे. राजकीय क्षितिजावरती अतिशय चांगल्या पद्धतीने आणि एक सहजा एक खंबीरपणाने पुढे जाणारं असं नेतृत्व ते पुढे आणि पुढे सध्या मोठं होत राहावं. आणि त्या निमित्ताने या इथं नेवाळी असेल किंवा आणखी सध्या या पूर्ण पंचकृषीचं नाव सुद्धा त्यांच्या निमित्ताने सध्या मोठं होऊ शकेल. या इथे येथे असलेल्या समस्या या दूर होऊ शकतील. या दृष्टीने सुद्धा ते त्याच्या पुढील काळात सुद्धा ते नक्कीच प्रयत्न करत राहतील. मी त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त या इथे शुभेच्छा देतो आणि इथे सांगतो.